इथे मी घेतलेले आहे 1 कप स्वच्छ चाळून घेतलेले गव्हाचे पीठ। तर हे गव्हाचे पीठ आपल्याला सुरुवातीला असेच भाजून घ्यायचं आहे, यामध्ये काहीच घालायचे नाही। तर 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर याचा थोडासा कलर चेंज होईल। तर याचा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये 3 चमचे साजूक तूप घालायचंय आणि साजूक तूप घालून याला परत गोल्डन ब्राउन कलर होईपर्यंत असेच भाजून घ्यायचं आहे। तर या पिठाचा कलर बदलण्यासाठी 2 ते 3 मिनिट लागतात। तर तुम्ही पाहू शकतात की आता आपले पीठ चांगले भाजले गेले आहे आणि याचा कलर सुद्धा गोल्डन ब्राउन कलर झालेला आहे। तर आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि या पिठाला थोडेसे पसरून ठेवूयात आणि हा पॅन परत एकदा आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे। आता यामध्ये 1 चमचा खसखस, 3 चमचे काजूचे तुकडे, 4 चमचे बदामाचे तुकडे आणि पाव वाटी किसून घेतलेले खोबरे यामध्ये घालायचे आहे आणि हे सुद्धा भाजून घ्यायचे या सगळ्या साहित्याचा गोल्डन ब्राउन कलर होईपर्यंत। या सगळ्या साहित्याला भाजून घेतल्यामुळे याची चव खूप छान लागते। तर आता आपले हे सगळे साहित्य भाजून झालेले आहे। जे आपण सुरुवातीला गव्हाचे पीठ भाजून घेतलेले होते त्यामध्ये हे सगळे साहित्य घालायचे आहे। हे साहित्य घालून गव्हाचे पीठ व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे आहे। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साखर घ्यायची आहे, त्याचबरोबर 3 ते 4 विलायचीच्या बिया आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। ही साखर एकदम बारीक अशी वाटून घ्या। वाटून घेतल्यानंतर या गव्हाच्या पिठामध्ये घालायची आहे आणि परत एकदा हे गव्हाचे पीठ या साखरेमध्ये छान मिसळून घ्यायचंय। तर आता यामध्ये पुन्हा एकदा 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचंय आणि साजूक तूप घालून हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचंय। तर तुम्ही पाहू शकतात की आता आपल्या पिठाचा चांगला लगदा तयार होतोय। अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचंय। तर आता या पिठाचा एक छोटासा पोर्शन काढून याचा लाडू बनवून घ्यायचा आहे। तर तुम्ही पाहू शकतात की किती मस्त आणि पौष्टिक असे आपले लाडू तयार झालेले आहेत। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपी सोबत। तोपर्यंत खात रहा, मस्त रहा।